Hello everyone, Namaskar. I'm Dr. Cheryl Kachpile, cardiorespiratory physiotherapist at Heart Lung Care Physio and Rehab Vasai. We are really glad to announce that tomorrow, म्हणजे उद्या 9th Feb Thursday 6:30 PM, we are having a free informative session on snoring. स्नोरिंग म्हणजेच घोरणे किंवा खराटे. स्नोरिंग का होतं, त्याचे कॉम्प्लिकेशन्स काय, पुढे जाऊन जर स्नोरिंग कंटिन्यू राहत असेल, वाढत असेल तर त्रास आपल्याला काही होऊ शकतो. प्रत्येक घरात वी नो ॲटलिस्ट एक जण तरी स्नोर करतं. ओके, तर त्याची कारणं काय आहेत, कधी कधी स्नोरिंग का होतं, म्हणजे स्नोरिंगचा अर्थ काय आपण ते जाणून घेऊया. आपलं जे रेस्पिरेटरी सिस्टम आहे ती अप्पर आणि लोअर एअरवेज आणि लोअर मतलब वरचा भाग आणि खालचा भाग या सिस्टममध्ये डिवाईड आहे. अप्पर एअरवेजमध्ये येतं आपलं नोज, मग आपले टंग मसल्स, आपले इकडचे मसल्स. ओके, लोअर एअरवेजमध्ये आपले लंग्स आणि तिकडचे एरियाज व पार्ट्स येतात. स्नोरिंगमध्ये आपला जो नोजचा हिस्सा आहे, नोजचा जो पार्ट आहे तिथे कधी कधी डिफिकल्टी होते. म्हणजेच काय की नोज ब्लॉक होतं. ॲनाटॉमिकल व्हेरिएशन, नेसल सेप्टम पण काही जणांना असतं, काही जणांना इकडचे मसल्स वीक असल्यामुळे, काही जणांना इकडचं फॅट जास्त असल्यामुळे, अशी वेगवेगळी कारणं. पार्शियल ऑब्स्ट्रक्शन ऑफ ब्रीदिंग रात्री झोपल्यावर त्यालाच आपण स्नोरिंग म्हणतो आणि तो होर्स साऊंड येतो. जर आपल्याला स्नोरिंग हाय BP सोबत किंवा ओव्हरवेट, ओबेसिटी, रात्री सफोकेट होऊन आपण उठतो, या सर्वांशी जर आपलं घोरणं कनेक्टेड असेल तर आपल्याला नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा, फिजिओथेरपिस्टकडे जायला हवं. मेडिकल सर्जिकल ट्रीटमेंट जे तुम्हाला योग्य असेल ते तुम्हाला सांगितलं जाईल. त्यासोबत एक्सरसाइज तुम्हाला हेल्प कसं करणार ते देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. उद्या आपल्या सेशनमध्ये डॉक्टर राजीव केनी, ही इज अन ENT सर्जन प्रॅक्टिसिंग इन वसई अँड ऑल्सो इन मुंबई, ते येणार आहेत व ते पण आपल्याला सांगणार आहेत की स्नोरिंग का होतं, कसं होतं. आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते की एक्सरसाइजने हाऊ थिंग्स आर गोइंग टू हेल्प यू मोर, आणि तुम्ही काय करू शकतात की स्नोरिंग जास्त वाढू नये अँड पुढे कॉम्प्लिकेशन्स होऊ नये. सो प्लीज शेअर, हा व्हिडिओ पण शेअर करा. आम्ही पोस्टर जे उद्याचं आहे ते पण देखील तुमच्याशी शेअर करत आहोत. शेअर विथ मॅक्झिमम पीपल टू नो की छोटीशी गोष्ट जी आहे स्नोरिंग, घोरणं, what can it do and how can you prevent, and anything please get back to us. We are here to help you out. Our email ID, our website are mentioned below, so feel free to contact us and we are here to help you. So stay healthy. Thank you.